मी शीतल. स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय टेस्टी आणि चमचमीत अशी सोयाबीन चिल्ली घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण बघूया सोयाबीन चिल्ली कशी बनवायची. आणि त्याआधी तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे 1 कप मी सोयाबीन घेतलेलं आहे. एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचे आपल्याला. गॅस सुरू करायचा आपल्याला. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यात सोयाबीन घालणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे. त्यात आपल्याला सोयाबीन घालायचं. अर्धा मिनिट आपल्याला सोयाबीन यात शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ शिजवायचं नाहीये. अर्धा मिनिट झालेला आहे. सोयाबीन छान शिजलेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. हे गरम पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. यातलं गरम पाणी मी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला वरून थंड पाणी घालायचं आहे. सोयाबीन जास्त शिजली जाणार नाही. आता यातलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित पिळून घ्यायची याप्रमाणे सोयाबीन आपल्याला. सोयाबीन मधलं मी सर्व पाणी व्यवस्थित पिळून काढून घेतलेलं आहे. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाव चमचा मी काळी मिरी पूड घेतलेली आहे, ब्लॅक पेपर. हे 2 चमचे मी कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे, ती घालायची. हे 2 चमचे मैदा घेतलेला आहे, घालायचं. मिक्स करायचं व्यवस्थित. कॉर्नफ्लोअर पावडर आणि मैदा पूर्ण सोयाबीनला चिटकला पाहिजे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. सोयाबीन आपल्याला आता तळून घ्यायचे आहे. एका कढाईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. पण चेक करूया. तेल छान तापलेलं आहे. सोयाबीन घालायचे. सोयाबीन आपल्याला फुल गॅसवरतीच तळायचं आहे. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. लालसर होईपर्यंत सोयाबीन आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि काढून घ्यायचे आपल्याला. कढईतलं आपल्याला आता तेल काढून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 चमचे तेल ठेवायचे कढईत. कढाईमधलं मी सर्व तेल काढून घेतलेलं आहे आणि 2 ते 3 चमचे तेल कढईत ठेवलेलं आहे.
यात आपल्याला आता मी 2 ते 3 पाकळ्या लसूण बारीक कट करून घेतलेले आहेत त्या घालायच्या. लसूण थोडासा लालसर झाला की आपण त्यात कांदा घालणार आहोत. हा एक मीडियम साईजचा कांदा मी असं पाकळ्यांमध्ये कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. कांदा आपल्याला जास्त शिजवायचा नाही यात. एक मीडियम साईजची शिमला मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे, ती घालायची. या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहे, फक्त अर्धा मिनिट आपण या परतून घेणार आहोत. एक हिरवी मिरची अशी मी उभी कट करून घेतलेली आहे, ती घालायची. ह्या भाज्या आपल्याला फुल गॅसवरतीच परतायच्या आहे. यात आता आपल्याला काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे, ते घालायचे. 1 चमचा घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. यात आता आपल्याला सॉस घालायचे आहे. हा 1 चमचा मी ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे, तो घालायचा. 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 2 चमचे टोमॅटो सॉस. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस आणि 2 चमचे टोमॅटो सॉस घातलेला आहे. त्यात आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण सॉसमध्ये पण मीठ असतं आणि आपण सोयाबीन तळून घेतलेले आहे, त्यात पण मीठ वापरलेलं आहे. हे 1 चमचा मी कॉर्नफ्लोअर पावडर घेतलेली आहे, त्यात थोडंसं आपल्याला पाणी ॲड करून पेस्ट करून घ्यायची आहे. याप्रमाणे आपल्याला कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आता आपल्याला सोयाबीन तळून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे सॉस सर्व सोयाबीनला लागले पाहिजे. वरून आपल्याला बारीक चिरलेली कांद्याची पात घालायची. मिक्स करायचं व्यवस्थित. वाव, दिसायला अगदी चटपटीत दिसते सोयाबीन चिल्ली. खायला अतिशय टेस्टी लागते. छान परतून घ्यायचं आहे, सर्व मसाले त्याला व्यवस्थित लागले जातील. गॅस बंद करायचा आहे. सोयाबीन चिल्ली आपली खाण्यासाठी तयार आहे. आपली टेस्टी आणि चमचमीत अशी सोयाबीन चिल्ली खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. धन्यवाद.